कमला देवींना मनापासून सलाम। आई या शब्दातच सारं काही सामावलेलं आहे असं म्हणतात। या शब्दामध्येच विश्वातले सारे प्रेम, सारी माया, ममता, वात्सल्य अगदी ओतप्रोत भरल्यागत वाटते। मध्यंतरी एका वर्तमानपत्रात एका आईची झुंज हा लेख वाचून मायेचा ओलावा अगदी स्पर्शून गेला आणि जाणवला। आईचे तिच्या लेकरांवर असलेले असीम प्रेम जसे आपल्याला जाणवते, अगदी त्याचप्रमाणे आपल्या लेकराला बरे नाही आणि त्याला बरे करायचे असेल तर त्याच्याखातर स्वतःच्या जीवाचीही पर्वा न करता, अगदी कुठल्याही परिस्थितीत आपल्या बाळाचे प्राण वाचवण्याकरता एक माऊली काय करू शकते याचे मार्मिक उदाहरण म्हणजेच हा लेख। अगदी टी व्हीवर ॲनिमल प्लॅनेटसारख्या चॅनेलवर आपण पुष्कळ वेळा वाघसिंह शिकार करताना बघतो। त्यावेळेस जर एक लेकरू त्या वाघाच्या तावडीत सापडणार असेल आणि त्याच्या जीवाला धोका असेल तर मागचा पुढचा कसलाही विचार न करता, अगदी स्वतःलाही काय होईल याची फिकीर न करता त्या वाघाशी ही आई अगदी प्राणपणाने लढते। प्राण्यातही हे मातृत्व आहे तर माणसात किती असेल। या कमलादेवी तब्बल 4 फूट बर्फाचा थर साचला असताना आपल्या आजारी बाळाचे प्राण वाचावे म्हणून तब्बल 25 किलोमीटरचा रस्ता पार करून जातात आणि ते सुद्धा उणे तापमानामध्ये। म्हणजे बघा किती बर्फ असेल, काय ते प्रेम, ती जिद्द, दुर्दम्य इच्छाशक्ती आणि आशावाद। केवळ आपल्या बाळावर असीम प्रेम असणारी आईच हे करू शकते। आपण तर एरवी चांगल्या तापमानात काही प्रॉब्लेम नसताना सुद्धा एवढे चालू शकत नाही, मग या कमलादेवींनी केलेल्या प्रवासाचे कौतुक करावे तितके थोडेच वाटते। त्यांना आणि त्यांच्या मातृत्वाला मनापासून सलाम।